हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना छान क्यूटसे बेबी आहेत. हे माझं बेबी आहे, याचं नाव शौनक आहे. मी याचं होळीचं फोटोशूट केलं आहे. मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. ही खूप सोपी आणि पटकन करता येईल अशी थीम आहे. यामध्ये मी फक्त वेगवेगळ्या कलरच्या 4 ओढण्या वापरल्या आहेत आणि वेगवेगळे कलर वापरायचे. ते वाट्यांमध्ये भरून ठेवायचे किंवा तुम्ही इकडे तिकडं थोडेफार टाकू शकता, बेबीला थोडं लावू शकता. पण कसं आहे ना, हल्लीच्या कलरमध्ये केमिकल असतं, सो बेबीला नका लावू. तुम्ही इकडं तिकडं कपड्यावर किंवा वाट्यांमध्ये ठेवलेलं बरं पडेल. हे सगळे माझ्याच बेबीचे पीक आहेत, फक्त मी वेगवेगळे कपडे घालून त्याचे काढलेले आहेत. आता प्रत्येक मुलाच्या आईला असं वाटतं की माझ्या मुलाला फ्रॉक कसा दिसेल, म्हणून मी फ्रॉक घालून पण त्याचे फोटो काढले. माझ्या बेबीचे फोटो तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं मी एक दुसरी थीम केली आहे, ती पण सोपीच आहे. त्यामध्ये मी फक्त 6 वेगवेगळ्या कलरच्या ओढण्या वापरल्या आहेत आणि कलरच्या वाट्या ठेवल्या आहेत. आपल्याला खूप काही करायची हौस असते, पण मुलांनी फोटोशूट करू दिलं पाहिजे, हो ना? इथपर्यंत माझ्या बेबीचे फोटो आहेत. इथून पुढचे मी दुसऱ्यांच्या बेबीचे फोटो टाकलेले आहेत. ते बघून पण तुम्हाला थोडीफार वेगळी आयडिया येईल आणि तुम्ही तुमच्या बेबीचं छानसं फोटोशूट करू शकाल. जर हा माझा व्हिडिओ तुमच्या उपयोगी आला असेल, तुम्हाला आवडला असेल, तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू. Thank you guys for watching this video. Recently we are hitting